जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा। एक आहे की शिवसेनेच्या बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या धनुष्य बाणाबद्दल असं बोलणाऱ्या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसच्या वैभव नाईकना हे बोलण्याचा अधिकार नाही। शिवसेना आता काँग्रेसबरोबर गेल्यामुळे त्यांना जरासं जोर वाटत असेल, परंतु शिवसैनिकांना हे कदापिही आवडलेलं नाही आहे। काँग्रेसबरोबर जाणं बाळासाहेबांना कधीही मान्य नव्हतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते काय बोलले असतील त्याच्याकडे दुर्लक्ष करावं। कालची आमच्या सभेला असलेली एकंदर लोकांची उपस्थिती बघता त्यांच्या पोटात गोळा येणं स्वाभाविक आहे, तरी त्यांनी आपला प्रचार करावा। मागचं 27,000चं लीड आहे ते भरून काढणं एवढं सोपं नाही आहे। आम्ही ते 27,000वरून 50,000वर नेऊ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।